माझी बाटली पडली आतमध्ये. आता मला प्रेशर कसं येणार? मला एकतर पोहता पण येत नाही. हे भक्ता, रडू नकोस. मी स्विमिंग देवता तुझ्यासाठी तुझी बाटली घेऊन आलोय. हीच आहे का तुझी बाटली? नाही देवा, ही नाही माझी बॉटल. ठीक आहे बाळा. ही बघ बाळा, ही आहे का तुझी बाटली? नाही देवा, ही पण नाही माझी बॉटल. ठीक आहे बाळा, आलोच. ही बघ, ही आहे का तुझी बाटली? देवा, हीच माझी बॉटल. आता प्रेशर येणार. थँक्यू देवा, थँक्यू. बाळा, मी तुझ्या इमानदारीवर खुश झालेलो आहे आणि त्यासाठी माझ्याकडून बक्षीस म्हणून तुला ह्या 2 बाटल्या घे बाळा. घे घे आणि जा, मजा कर. थँक्यू देवा. आता तर लय भारी झालं एकदम. चांगला प्रेशर पण येईल आणि थोडी मजा पण येईल. जरा मित्रांना बोलवतो फोन करून. बाळा, ऐक माझं. सोबत खायला काहीतरी घेऊन जा, नाहीतर तुला ऍसिडिटी होईल.